हा प्रकार झाला ह्या मुलीचा, तो पोलिसांनी आम्ही त्यांना विचारलं, ते काय बोलले की दोन दिवसांनी आम्ही सांगतो. आपली रत्नागिरी कितीशी मोठी आहे की तो चोर लगेच जाऊ शकणार नाही, हा पहिला प्रश्न झाला. मग ते बोलले की आम्ही कोणाला पण पकडून आणायचं की तुमच्या ताब्यात द्यायचं का झालं. ठीक आहे, मग तिथे सी सी टी व्ही चालू का नाही? सी सी टी व्हीवर तर लगेच दिसलं असतं ना कोण आहे तो. मग ते सी सी टी व्ही आजच कशा बंद झाले, ते अगोदरपासून आहेत. मग रत्नागिरीत काय चाललं आहे काय? मग रत्नागिरीत फक्त मोठे फक्त शो करायचेच फक्त माहिती आहेत का लोकांना? रत्नागिरीच्या या मुलींवरती अत्याचार होतात त्याला जबाबदार कोण आहे? आमच्या आम्हाला दोन दोन मुली आहेत, त्या आम्ही कशा सांभाळायच्या? असे निराधार येऊन कुणी पण नेऊन पोलीने पळवून न्यायचं आणि काय पण करायचं त्यांच्यावरती? ह्याच्यावरती तर या पोलीवर आता सच्चर काही गरीब लोक आहेत ती म्हणून ते गप्पा बसतील. मग आमच्या त्या लोकांनी गरीब गप्पा बसल्या तरी आम्ही गप्पा बसणार नाही. आम्ही याच्यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी उठाव करणार आणि आम्हाला न्याय मिळायला पाहिजे आणि तो चोर भेटलाच पाहिजे आणि त्याला आमच्या समोर उभं केलंच पाहिजे. या दोन दिवसात पोलिसांनी सांगितलेलं आहे, नाही तर दोन दिवसात आम्ही 24 तासाच्या आत तर जे नाही आलेत तर आम्ही ऍक्शन आम्ही उचलणार नाही. तर भले बरे काही होऊ दे, आम्हाला पण दोन दोन तीन तीन मुली आहेत, आम्ही पण मुलींचं रक्षण कसं करायचं? आमच्या नवऱ्या वगैरे नाही आहेत, मी दोन मुली घेऊन आहे. माझा संताप होतो, संताप असं मुलींचं ऐकल्यावरती, कारण हा प्रकार बाहेर प्रकार झालेले आहेत, त्याला हा न्याय मिळालेला नाही आहे म्हणून हा रत्नागिरीत पहिल्यांदा प्रकार झालाय. आज जो काही ते प्रकार घडल्याचं आम्हाला कळत आहे. मी एवढं इतकीच प्रतिक्रिया देईन एका वाक्यात, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना सुरक्षितता आवश्यक आहे, त्यांना पैशाची गरज नाही आहे, सुरक्षितता पाहिजे. आता कळलं आहे पोलीस आपलं काम करतायत, परंतु ह्या गोष्टी तात्काळ थांबल्या पाहिजेत. जे कोण आरोपी आहेत हे ज्या दिवशी ह्या शिवसेनेच्या ताब्यात मिळतील, ज्यांच्या त्या ताब्यात मिळतील, तो आरोपी सुटणार, त्याला इथंच न्याय मिळेल. काय मिळायचा तो? एवढीच माझी प्रतिक्रिया, ही ज्वलंत प्रतिक्रिया लक्षात घ्या. पण महिलांची सुरक्षितता, लाडक्या बहिणींची सुरक्षितता ही तात्काळ सरकारने याच्यावरती बोललं पाहिजे. कशा पद्धतीने सुरक्षित देणार आहात? आज महाराष्ट्र एवढा पेटला आहे, तरी ह्या घटना जर थांबणार नसतील, बघा सी सी टी व्ही फुटेज बघायला गेल्यानंतर त्या ठिकाणी सी सी टी व्ही किती बंद आहेत, ह्या सगळ्या गोष्टीवर कुठेतरी कोणतरी भाष्य करेल की नाही, माझी हीच प्रतिक्रिया लक्षात ठेवा. आजची ही घटना जी आहे ती दुर्दैवी आहे आणि रत्नागिरीसारख्या ठिकाणी, गजबजलेल्या ठिकाणी ही घटना घडती आहे, त्याचं अक्षम्य या ठिकाणी आम्हाला वाईट वाटतंय आणि प्रशासनाची जी काही दहशत पाहिजे ती नाही आहे अशा या दृष्टिकोनातून पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थानं तपास जो चालला आहे त्याची सगळी माहिती मिळाल्यानंतरच बोलता येईल. आज आम्ही कुठल्याही गोष्टीला अडचणी करत नाही आहे, कारण इव्हेंट्स जे आहेत ते महत्त्वाचे आहेत आणि ते ज्यावेळी येतील त्या दिवशी खऱ्या अर्थानं कोण चूक आहे कोण बरोबर आहे त्याचा न्याय निवाडा या जनतेच्या न्यायालयामध्ये विशेषतः आम्ही तो केल्याशिवाय राहणार नाही. अर्थात ही जी प्रवृत्ती आहे ही सगळ्यांनी मिळून ठेचली पाहिजे, कारण काय रत्नागिरीसारखं सुसंस्कृत शहर जे आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीचं पुन्हा कधी धाडससुद्धा होऊ नये, कुणाच्या मनामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा विचार येऊ नये अशी एक दहशत या ठिकाणी प्रशासनाच्या आणि जनतेच्या माध्यमातून निर्माण होणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. आज एखादी जात्यात आहेत तर आम्ही सुपात आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण का आरोपींचं किंवा या प्रवृत्तीचे जी काही लोक असतात त्यांचं धाडस कुठल्याही परिस्थितीमध्ये वाढता कामा नये अशा पद्धतीचं या ठिकाणी दहशत आणि धाक हा प्रशासनाचा आणि जनतेचा असणं गरजेचं आहे. आम्ही त्या माध्यमातून जर आम्हाला या ठिकाणी कुठेही प्रशासनाने कुचराई जरासुद्धा जर केली तर त्याच्यामध्ये आम्ही त्यांनाही स्वस्थ बसू देणार नाही आणि जर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर आरोपींनासुद्धा कुठे पाठीशी घालण्याचा प्रयत्न झाला तर मला शक्यता आहे की अशा पद्धतीनं आरोपीला पाठीशी घालण्याची हिंमत हे सरकार किंवा इथलं प्रशासन करणार नाही याची आम्हाला शाश्वती आहे. आणि त्याच्यातून यदा कदाचित त्याच्यामध्ये जरा जरी कुचराई झाली तर शिवसेना आपल्या पद्धतीनं हा न्याय निवाडा याच जनतेच्या न्यायालयामध्ये केल्याशिवाय राहणार नाही. रत्नागिरीतली घडलेली घटना ही दुर्दैवाची नक्कीच आहे, माणुसकीला काळीमा लावणारी घटना आहे. स्त्री म्हटली ती आपली ती मुलगी असते, आई असते, बहीण असते आणि अशा मुलीवरती अशा तऱ्हेचा अत्याचार करण्याचा प्रयत्न करणं हे एकदम निंदनीय आहे. म्हणजे तुम्हा आम्हा सर्व मंडळीला मान खाली घालण्यासारखं कृत्य या ठिकाणी घडलेलं आहे. अशा असलेल्या ह्या व्यक्तीचा
जो काय विषय आहे तो ठेचूनच काढला पाहिजे, त्याला कापून टाकलं पाहिजे, अशा त्याच्या भावना सर्व संतप्त जनतेच्या आहेत. आणि म्हणून अशा नराधमाला जनता माफ करणार नाहीच आहे, पण कोणी सो भविष्यामध्ये माफ करू नये अशा त्याच्या आमच्या भावना आहेत. महाराष्ट्रामध्ये बदलापूरची जिवंत घटना तुमच्या आमच्या समोर आहे, आणि अशा परिस्थितीत रत्नागिरी जिल्ह्यातल्या आमची एक मुलगी हिच्यावरती अशा तर झालं अत्याचार, हे आम्ही सहन करून घेऊ शकत नाही. अजून आमची लोकं शांत आहेत, हे नशिबाचं भाग आहे, पण ही दुर्दैवी घटना अशी घडू नये अशी अपेक्षा आहे. माझी या अनुषंगाने मागणी आहे, माझ्या माहितीप्रमाणे, मला मिळाल्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी जे सी सी टी व्हीचे कॅमेरे आहेत ते माझ्या म्हणजे बंद अवस्थेमध्ये आहेत. खरं म्हणजे पहिलं जे सी सी टी व्ही जे ज्यांच्या अधिपत्याखाली येतं, माझ्या माहितीने ते पोलिसांच्या अधिपत्याखाली येत असेल, नगरपालिकेच्या संबंधित विभागाच्या अधिपत्याखाली, त्यांना पहिलं निलंबित करा. का बदलापूरमधली घटलेली घटना अशीच आहे, शेवटी सी सी कॅमेरे लावण्यासाठी जिल्हा नियोजनमधून पैसे दिले जातात, त्याच्यावरती सर्चिंग करणं हे काम संबंधित विभागाचं आहे. आणि म्हणून अशा लो अधिकाऱ्यांना सुद्धा ताबडतोब निलंबित केलंच पाहिजे, ही आमची पहिली माझी वैयक्तिक मागणी या करता आहे. तर भविष्यामध्ये भीतीपोटी तरी अशा गोष्टी घडणार नाही असं माझं मत या ठिकाणी आहे. जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच रत्नागिरी खबरदार.